आपल्या नेहमीच्या बोलण्यात ही इज ऑलवेज प्लेइंग, तो नेहमी खेळतच असतो. शी इज ऑलवेज स्टडिंग, ती नेहमी अभ्यासच करत असते. यासारखी वाक्ये असतात. ती कशा प्रकारे बनवायची ते समजून घेऊया. वाक्याची सुरुवात कर्त्याने करून कर्त्यानंतर कर्त्यानुसार इज, एम, आर पैकी एक क्रियापद घ्यावे. त्यानंतर ऑलवेज घ्यावे. ऑलवेज नंतर क्रियापदाच्या मूळ रूपाला आयएनजी फॉर्म जोडून घ्यावा. या रचनेमध्ये एम, इज, आर चा अर्थ असते, असतो, असतात असा आहे. ऑलवेजचा अर्थ नेहमी, सारखा असा आहे. आता आपण अजून काही वाक्य पाहूया. अनर इज ऑलवेज शाउटिंग. अनर नेहमी ओरडतच असतो. परी इज ऑलवेज कुकिंग. परी सारखी जेवणच बनवत असते. ऋतुजा इज ऑलवेज डान्सिंग. ऋतुजा नेहमी नाचतच असते. देखा इज ऑलवेज वॉशिंग अवर क्लोथ्स. देखा नेहमी आमचे कपडे धुतच असते. लेखा इज ऑलवेज रनिंग. लेखा नेहमी धावतच असते. मिनाली इज ऑलवेज लाइंग. मिनाली नेहमी खोटेच बोलत असते. सूरज इज ऑलवेज कंप्लेनिंग. सूरज नेहमी तक्रारच करत असतो. समिता इज ऑलवेज बायटिंग हर नेल्स. समिता नेहमी तिची नखेच चाबत असते. काव्या इज ऑलवेज क्रिटिसायझिंग. काव्या नेहमी टीकाच करत असते. शी इज ऑलवेज प्लेइंग चेस. ती नेहमी बुद्धिबळच खेळत असते. शी इज ऑलवेज बीटिंग मी. ती मला नेहमी मारतच असते. ही इज ऑलवेज टीजिंग मी. तो नेहमी मला चिडवतच असतो. ही इज ऑलवेज ट्राइंग टू डू 4 थिंग्स ॲट वन्स. तो नेहमी एका वेळेस 4 कामं करण्याचा प्रयत्न करत असतो. माय मदर इज ऑलवेज क्लिनिंग अवर हाऊस. माझी आई नेहमी आमचे घरच स्वच्छ करत असते. ओमकार इज ऑलवेज हेल्पिंग अस. ओमकार नेहमीच आम्हाला मदत करत असतो. माय फादर इज ऑलवेज रीडिंग न्यूजपेपर्स. माझे बाबा नेहमी वर्तमानपत्रेच वाचत असतात.
रुकर इज ऑलवेज प्लेइंग आउटसाइड. रुकर नेहमी बाहेरच खेळत असतो. माय ग्रॅनी इज ऑलवेज ड्रिंकिंग टी. माझी आजी नेहमी चहाच पीत असते. ही इज ऑलवेज वॉन्डरिंग अराउंड. तो नेहमी आजूबाजूलाच भटकत असतो. ही इज ऑलवेज टेकिंग लीव्स. तो नेहमी रजाच घेत असतो. He is always spending money. तो नेहमी पैसेच खर्च करत असतो. She is always saving money. ती नेहमी पैसे वाचतच असते. They are always purchasing new cars. ते नेहमी नवीन गाड्याच खरेदी करत असतात. You are always using my makeup. तू नेहमी माझा मेकअप वापरत असतेस. She is always taking loan. ती नेहमीच कर्ज घेत असते. You are always making mess. तू नेहमी पसाराच करत असतोस. We are always wasting water. आपण नेहमीच पाणी वाया घालवत असतो. They are always spilling water. ते नेहमीच पाणी सांडत असतात. She is always telling me good things. ती मला नेहमीच चांगल्या गोष्टी सांगत असते. He is always bluffing. तो नेहमी थापा मारत असतो. He is always spitting on the walls. तो नेहमी भिंतीवर थुंकतच असतो. He is always setting his hair. तो नेहमी त्याचे केस बसवतच असतो. My mother is always wiping our kitchen platform. माझी आई नेहमी आमचा किचनचा ओटाच पुसत असते.
ही इज ऑलवेज जम्पिंग. तो नेहमी उड्याच मारत असतो. माय मदर इज ऑलवेज टीचिंग. माझी आई नेहमी शिकवतच असते. ही इज ऑलवेज पार्टीइंग. तो नेहमी पार्ट्याच करत असतो. शी इज ऑलवेज प्लकिंग फ्लॉवर्स. ती नेहमी फुलेच तोडत असते. ही इज ऑलवेज यॉर्निंग. तो नेहमी जांभळ्याच देत असतो. शी इज ऑलवेज डोजिंग. ती नेहमी डुलक्याच देत असते. शी इज ऑलवेज वॉचिंग टीव्ही सिरियल्स. ती नेहमीच टीव्ही सिरियल्स पाहत असते. माय फादर इज ऑलवेज वर्किंग. बाबा नेहमी कामच करत असतात. मृदुला इज ऑलवेज चिटिंग. मृदुला नेहमी लबाडीच करत असते. दे आर ऑलवेज ट्रॅव्हलिंग. ते नेहमी प्रवासच करत असतात.